नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे टेक्निकल चिंट्या. आज आपण पाहणार आहोत की विवो Y15 किंवा विवोच्या कोणत्याही मोबाईलची ही बॅटरी असते, त्यात आकडं दाखवलं असतं बघा किती चार्जिंग आहे. इथं बघा दिसते तुम्हाला, इथं ती आपण बाहेर कशी काढावी किंवा ती घालून कशी टाकावी. चला तर आपण पाहूया. भावांनो, हा व्हिडिओ खूप छोटा होणार आहे. फर्स्ट सेटिंगमध्ये जायचं आहे, नंतर बॅटरी या ऑप्शनवर जायचं आहे, नंतर बॅटरी पर्सेंटेजमध्ये जायचं आहे. कारण बॅटरी आपल्याला नथिंग पाहिजे असेल तर काय ते गेली बॅटरी आपल्याला आउटसाईड पाहिजे असेल तर आउटसाईड ठेवायची, आणि बॅटरी इनसाईड ठेवायची असली तर इनसाईड ठेवायची. मी आत्ता बॅटरी ठेवतो आउटसाईड. तर भावनो, अजून सेटिंग करूया आपण. हे बटन्स आहेत ना, ते वेगळे करूया थोडे. फर्स्ट आपल्याला सिस्टीम निगेटिव्हेशनमध्ये जायचं आहे. सिस्टीम निगेटिव्हेशन्समध्ये गेल्यावर ऑर्डर अँड स्टाईल ऑफ निगेटिव्हेशन्स कीज मध्ये जाऊन आपल्याला आपण बघू शकता कोणते पाहिजे ते बटन भेटून जाईल आपल्याला. मला हे चांगलं वाटतं, मी हे ठेवलं. तुम्हाला हे चांगलं वाटतं, हे ठेवा. मी हा ठेवतो आहे. कलर पण आपल्याला चेंज करता येणार. मी आत्ता आहे तोच ठेवतो. चला तर भावनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि असेच